आज आमच्या माशेवालीन मोठे सपाटे असे बांगडे हाडलेल्यान भरून बाजूक बरे होते म्हणून तिच्याकडसूनच सुटी करून हाडले. घराकडे हाणून स्वच्छ धुतले. मगे ते आला लसूण पेस्ट, हळद, मीठ, लाल तिखट, आगूळ लावून मुरत ठेवले. बांगडो जरा जास्त वेळ मुराक होयो. मुरलो काय तिखट मीठ भरा लागता, नाहीतर खाताना पचपचीत लागता. मसालो करूसाठी खोबऱ्याचे कातळे काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. मगे लसूण, मिरची, बायज आला, कोथिंबीर, नगभर पाणी घातले आणि वाटून घेतले. गॅसवर तवो ठेवलाय. त्याच्यात तेल घालून वाटून घेतलेला वाटप घातलंय. हळद, लाल तिखट आणि मीठ घालून परतून घेतले. गॅस बंद करून वरसून वाईस लिंबू पिळले. एका ताटात तांदळाचा पीठ, रवो, लाल तिखट, मीठ मिक्स केलंय. तयार करून घेतलेलो मसालो बांगड्यात भरून तांदळाच्या पिठात घोळून तव्यावरच्या गरम तेलात सोडून दोनही बाजून कुरकुरीत असो भाजून घेतले. बांगडो भाजाक जरा जास्त वेळ लागता. ह्यो बांगडो तांदळाच्या भाकरी बरोबर तर एकच नंबर लागता. तुमका व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही खैसून व्हिडिओ बघतास कमेंट करून नक्की